आज आमच्या जेवणाच्या ताटात बघा काय काय भाजी किती आहेत बघा. हे प्राइस मस्त ना फॅमिलीसाठी, आई मम्मी आणि ताईसाठी. फॉग ना म्हणजे एवढी थंडी आहे ना इकडे आता. हो आता खूप गार वाटतंय. आज पूर्ण चायनीज आयटम डिनरमध्ये. बाथरूमचे लाईट्स ऑफ. आणि आताच बघा फेस वॉश करून आलो, कपडे पण चेंज केले. आणि परत एकदा सांगतो, जो टॅटू काढला होता तुम्हाला जर लाईटमध्ये दिसत असेल तर बघा, सर्व इंक गेली. तो तर बोलला होता की 3-4 दिवस तरी ते राहणार, ते काही राहत नाही, काही फायदा नाही काढून. टॅटूची आज दुपार झाली, आता आम्ही लंच करायला जाणार आहे. लंचमध्ये पण बघूया आपण काय काय आहे. पण एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, एकदम छान, एकदम आम्हाला मस्त वाटते. तुम्ही तर ऑलरेडी इकडून येऊन गेला असाल आणि तुम्ही सर्वच बघितलं असाल. आता तर हा व्हिडिओ तर नंतर येणार, मग तुम्ही सजेशन नंतर कधी आम्ही कुठे फिरायला जाणार असेल तर तुम्हाला ऑलरेडी आम्ही सांगू, म्हणजे तुम्ही पण आम्हाला सजेशन देऊ शकता की तिकडे काय करायचं आणि काय नाही करायचं. पण तुम्ही विचाराल की काजल कुठे, तर काजल, पूजा आणि अविनाशच्या रूममध्ये गेलेत. ते लोक रेडी होऊन आता आम्ही एकत्र सर्व आता लंच करायला जाणार आहे. तर आणि तुम्ही बघू शकता हॉटेलवाल्यांनी आम्हाला टॉवेल्स, शॅम्पूच्या एक पुडी, छोटे छोटे साबण असे प्रोव्हाइड केले. तरी आम्ही घरून सर्व घेऊन आलो होतो. तुम्हाला हवं तर दाखवतो. इकडे लाईट लावूया आपण. ते बघू शकता हे हॉटेलवाल्यांनी प्रोव्हाइड केलेले साबण. तरी पण आम्ही शॅम्पू, बॉडी असं असतं ना लिक्विड, ते फेस वॉश, आपलं डेटॉल साबण आम्ही सर्व घेऊन आलो होतो. आणि बाकी सर्व आपले नेसेसरी थिंग्स असं घेऊन आलो होतो. जरा लाईट्स ऑफ. आणि आपण आता पूजा अविनाशच्या रूममध्ये जाऊया, बघूया ते काय करतात आहेत. आपली लाईट्स ऑफ, ती पण लाईट्स ऑफ. आणि इकडची काय चावी काढली की सर्व लाईट ऑफच होतं तरी पण. ओके. आणि आमचं सर्व सामान असं ठेवलेलं आता चालू आहे ना, तर पटकन लंच करायला जायचं आहे म्हणून. आमचं महाबळेश्वर दर्शन झालं आणि पंचगणी दर्शन झालं. उद्या आम्हाला प्रतापगड दर्शन होणार आहे. जरा पडलो बाबा, थकलेत ना. चलो कारण एनर्जी घ्यायला पेट्रोल भरायला लागेल ना बॉडीमध्ये. तर पेट्रोल आपला म्हणजे आता लंच. आता नो बुकिंग अँड नो स्टॉपिंग, डायरेक्ट गोईंग अभी. पूरी मटन, हाँ क्या नाम है? मेथी मलाई मटर. ये वो दिया चौली, हाँ दे दो, मैं सब खाता है. ये क्या है? हाँ थोड़ा ही दो. दाल राइस और दे दो बस. एक ही रोटी, मुझे भी एक ही रोटी. पूरी 2 पूरी, मुझे एक पूरी दो बस. इकडे काय ताक आहे ना. चावी. आज आमच्या जेवणाच्या ताटात बघा काय काय भाजी किती आहेत बघा. 1 2 3 4 भाज्या आहेत. आमरस, पुरी, चपाती, दाल भात. हे तर आमरस पिऊन बघूया आपण पहिला. मलाईवाली भाजी बघूया, मलाईवाली. छान आहे जेवण. मला आवडलं व्हेजमध्ये जेवण. पार्टी सीटिंग पण मोठी आहे आणि बफे जेवण आहे, अनलिमिटेड है ना. तू ऐसा खड़ा रहे. वो जो गेम होता है ना प्राइज में. अब आप बोलोगे कैसा लगा मेरा मजाक. ये प्राइज लाइव है. हेलो स्ट्रीमर्स. तो बता मुझे मैसेज. लाइक करो, बोल लाइक करो, सब्सक्राइब करो.
नमस्ते आणि गुड इव्हनिंग सर्वांना. आता संध्याकाळची वेळ आहे. आम्ही लंच केलं, आराम पण केला, झोपून झालं. आता वाजले आहे 5:15. तुम्ही विचाराल काजल आणि बाकी दोघं कुठे आहेत, तर ते 3 जण आराम करतात, झोपतात आहेत. मला तर झोप नाही लागली म्हणून मी बाहेर आलो फिरायला. आणि इकडे काय काय फिरायचं सोडा. आणि नाश्त्याची वेळ पण झालेली आहे. आज बघूया, काल तर दहीपुरी होती नाश्त्याला, आज काय नाश्त्याला पण बघूया. आणि ते पण येतील मग पाठवून. तर इथे बघा आज नाश्त्याला काय आहे. आज नाश्त्याला आपल्याला चहा आहे आणि भेल आहे. भेल आज आमचा दुसरा दिवस आहे इकडे महाबळेश्वरला या रिसॉर्टमध्ये. फर्स्ट दिवशी आपल्याला काय दिलं होतं, दहीपुरी. आणि त्याच्या अगोदर पण ते विचारलं काय होतं, त्याच्या अगोदर होती शेवपुरी. म्हणजे आम्ही दहीपुरी खाल्ली, आता भेल खाऊ. चांगली आहे. आता किती वाजल्यात एक्झॅक्ट तुम्हाला सांगतो, 5:24 वाजल्यात आता बघूया की काजल तर उठली होती, ती दरवाजा बंद करून परत झोपली. आपली दुसरी कपल कधी उठतं ते पण आपण बघूया. द्या ते मला पाव किलो द्या. याच्यातलं बघूया काय. गार्लिक छोले मसाला, पुदिना चना, चीज मसाला, पेरी पेरी. काय आवडतं अरे, तुला काय आवडतं ते घे. हे कोणतं फ्लेवर? हे मिक्स. हे काय? मँगो. हे काय? बीच. हे कसला फ्लेवर? हे पण द्या सर्व मिक्स. हां, पाव किलोचे 2 पिशवी द्या. इमली फ्लेवर चांगला आहे. मम्मी ताई खातील ना सर्व. तुम्ही पाव किलो घेतला आम्ही. 160 रुपया किलो. 160 रुपया. एक चूज कर रे पूजा. ए अविनाश, एक चूज कर इसमें से कोई भी 100 चूज कर. तंदूर फ्लेवर दो ना. त्यांनी काय केलं, बटाट्याला कच्चा बटाटा आहे हो. तरी बघ, त्या कच्च्या बटाट्याला त्यांनी रोल केलं. बटाटे का पाणी. मस्त ना. ये कौन सा मसाला है? हाँ, पेरी पेरी. तंदूर तो वेगळा दिला वाटतं काय तरी. उसके बाद में फ्लेवर आता है. ये कॉमन प्रोसेस है. तंदूर. हे कोणता मसाला? कसं आहे पूजा? चांगलं आहे का? ये भी पकड़ लगे. वो ये लग रहा है चार्ली वेफर. क्या लग रहा है? चार्ली वेफर खाते हैं ना, वेफर टाइप सारखा ना ते. सेम चार्ली है. कसं लागतं ते? मस्त आहे. कोणतं घेत आहे? फॅमिलीसाठी, आई मम्मी आणि ताईसाठी. यांनी विचारलं काय स्पेशल, ते बोलले मोजिटो बोलले. कितीला होईल? 567 आफ्टर डिस्काउंट. अजून काय बेस्ट आहे? बेस्ट मग पुरायको आहे. ग्रीन ॲपल एक चांगला आहे. मोसंबी आता नवीन. ग्रीन ॲपल नको. मँगो फ्लेवरमध्ये काय? मँगोमध्ये अल्फॉन्सो येतो. दाखव. अल्फॉन्सो देतो तुम्हाला. वॉटर बेस घ्यायचं आहे ना सर? हा बिझनेस घ्यायचा. हा रेडी टू ड्रिंक आहे? नाही, कॉन्सन्ट्रेट आहे सगळं. हा कसं करायचं? हे दुधात आणि पाण्यात लिहिले बघायचं.
सुटेबल विथ चिल मिल्क अँड कोणतं तुला चांगलं वाटतं? आंबे तर आता येत आहेत ना घरी, ऑर्डर मागवले केलेत ना, 4 डझन. मग आंब्याचा नका घेऊ, तो मोजिटो घ्या. बेस्ट आहे ना. चलो, मी काय विचारलं त्यांना, फक्त एकच मी प्रश्न टाकला, तुमचं बेस्ट प्रोडक्ट द्या मला माहित नाही ना काय. इकडे आम्ही अजून एक बाटली घेतली आहे. काय घेतलंय? होल स्ट्रॉबेरी क्रश. काजल, जिकडे तिकडे बघू तिकडे दुकान आहेत ना ह्याच्या मॅपला. पूजा आपण घेतलेली कुठे? ही आपण घेतलेली, ही पूजाने घेतलेली, आणि आपल्या सर्व घरी जाणार आहे. हे सर्व घरच्यांना गिफ्ट आहे ना. तिला मस्त आहे ना बाबू, बाबू तोडून फोडून टाकेल कारण आहे बस पंच आहे. अरे खरंच बोलते बस पंच. बाबू तिचे हात बाहेर काढेल. पारीचे डोळे हिचे डोळे पण हलतात, डोळे काढेल. अरे नाही ना, ती जरा मोठी झाल्यावर ते लोक घरी डोळा मारते शोपीस बावळी अरे डोळा. मोठी तरी होते तिला आदत. बाबू पण आपल्या इथे नाही मिळणार ना. आता ताईच्या बाबूसाठी आम्ही शॉपिंग करतोय, लेकिन समुदे कसं डल आहे देख. हा, मला आधी तोंड बघू दे. नाही ते तोंड बरोबर नाही तिथं. तोंड कोणते चांगले आहे दाखवा. किती वाजले माहिती का? 7:53. आणि गर्दी किती तुम्हाला आता माहितीच पडेल आमच्या आजूबाजूला ना. आम्ही रात्रीचा फिरतोय, संध्याकाळचा फिरतोय है ना. गर्दी बघायची आहे, वरती बघा. असं वाटतं ते मिळलं काहीतरी भरलं इकडे. फुटबॉल्स बघ किती आहेत ना. आणि वीक एंड पण नाही तरी पण ना. जसं महाबळेश्वर हिल स्टेशन सगळे फिरायला वगैरेच येतात ना, तर म्हणून मार्केट प्लेस आहे तर गर्दी असणार. आपले कपल कुठे गेला? आपला कपल कुठे गेला? आपल्या आता वरती काय दिसतं माहिती का तुम्हाला? ते काय ते काजल? फॉग ना. म्हणजे एवढी थंडी आहे ना इकडे आता. हो, आता खूप गार वाटतंय. आज सकाळपासून गार वाटतंय. असं वाटतं स्वेटर घातला पाहिजे इकडे. हो, आणि मे महिना चालू आहे, मे महिना. लॅम्प लावले पण कोणते? समोरचे ना. झालं आपण मारेल ना रातभर राहून प्लीज. आत्ताच बघा आता आता घालून येऊया आपण. आता किती वाजले? 7:57. 8 वाजले. अभी लग रहा हनीमून. चलो बाय. आज आपण कसली शॉपिंग केली पूजा आणि काजल? आपण ह्यांचं बघा वेगळं चालू आहे. नको नको, असे तुमच्या पण पाठी फिरतील असे विकणारे. तो बोलत होता मसाज तेल. बरं राहू दे बरं. ते लोक चांगलं करून देतात फिट मसाज. आम्ही करून घेतलेलं आहे गोव्यावर. राहू दे. पण आता आपल्याला जेवायचं ना म्हणून मी नाही बोलले, आता मी करूनच घेतलं असतं. आज आपण कसली शॉपिंग केली? फॅमिलीला देण्याची शॉपिंग आहे ना. फॅमिलीसाठी. आपण तर घेतलंच, पण आपल्या फॅमिलीला काय दिलं असं, तर ते शॉपिंग केली. आणि फॉग बघा जरा समोर. फॉग हे हे दूर नाही, फॉग आहे हा. आणि ॲक्च्युली इकडे थंडी आहे सर्व आहे ना. आणि तुम्हाला आता 8:30 वाजले ना संध्याकाळचे. खूप गार आहे. टेम्परेचर आपण चेक करूया आणि सांगूया. आणि खाली टेम्परेचर पडलेत बघा पायाखाली. हाय टेम्परेचर आहे. म्हणजे तुम्हाला काय कसं ॲटमॉस्फिअर दाखवला महाबळेश्वरचा ना. आणि हे सर्व मार्केट आहे ना. आणि आपल्या लेफ्ट साईडला बस स्टॉप महाबळेश्वर. पापड तुला नको पापड? आज आमच्याकडे डिनरमध्ये सर्व चायनीज आयटम आहे. सर्व थोडा दे. ये क्या है? गोभी मंचुरियन. ये क्या है? पनीर टिक्का. और ये सब खिचड़ी और ये ना खीर आहे ना. आज पूर्ण चायनीज आयटम डिनरमध्ये. आणि आपण चमचे नाही घेतले, माझ्या चमचाच नाही वाटतं आहे ना एक्स्ट्रा. कोणता नाही मी आणतो. खातो की मी काट्यावर खातो. तर आता आपण टेस्ट करून बघूया की चायनीज आयटम व्हेजमध्ये कसे वाटतात. चव चांगली एकदम. आपण नेहमी चायनीज नॉनव्हेज खातो ना, व्हेजमध्ये कसं आहे? चांगलं आहे ना, खाण्यासारखं आहे ना. आणि मेन म्हणजे तुम्ही नोटीस केलं विदाऊट कांदा लसूण.
विदाऊट कांदा लसूण आहे ना ते, नूडल्स तरी पण एवढे छान वाटतात ना खायला. टेस्टी. जेवण झालं, चायनीज पण झालं, त्यानंतर परत आज पाणीपुरी पण ठेवली आहे. गरम असेल. गोड पाणीपुरी घेतली मी. गरम असेल बघा. विचारच आहे टेस्टसाठी. गरम आहे. सोय चांगली होते इकडे. अविनाशी आहे इकडे. आता आम्ही एका प्लेटमध्येच खाणार. दोस्ती गरम बटेगी. आहे, गरम आहे. पूजा पूजा बिझी आहे फोनमध्ये. अजय गरम आहे ना. चायनीज झालं, पाणीपुरी झाली, आता खीर. आम्ही सर्व खीर खातोय बघा. काजल माझ्या तिथे एक चमचा खाणार आहे ना. आरामात खा. काय बोलली? ही बाहेरची लादी आहे ना, त्याच्यावर पाय ठेवला ना गार आहे. इकडे हे सर्व वाटायचे कार्यक्रम आणलेले आहेत आम्ही. हे सर्व वाटायलाच आणलेले आहेत. स्ट्रॉबेरी क्रश आहे. स्ट्रॉबेरीमध्ये कसं फसवलं मामानी बघा बघा बघा. तुम्हाला सांगायचं, जेव्हा स्ट्रॉबेरी ओपनमध्ये घ्याल ना इकडे, हे बघा पण चांगले आहेत. चांगले आहे, पण ते कसं माहिती आहे, असे सजवतात ना टोकरीमध्ये की असं वाटतं पूर्ण टोकरी भरून आहे, पण जेव्हा टोकरी बघितली तर खाली तर गवत होते. स्कॅम झाला आमच्या. हा स्कॅम झाला ते. 20 स्कॅम आहे. आत्ता जेवढे रेट काढला आम्ही, ज्या स्वस्त स्वस्त 1 किलो 116 पडले आणि मॅक्झिमम 220 रुपीज किलो. हे आपण इथेही सुद्धा पिऊया आणि आपण घरी सुद्धा पिऊया. आणि इकडे चॉकलेट्स आणलेले आहेत. इकडे ते चॉकलेट्स पण घेतले, जेली पण घेतले आहेत. आणि इकडे सर्व वड्या बिड्या ते पण आपल्या मम्मी, ताई, आई सर्व आहे त्यांना. आणि इकडे आपण घेतलेलं आहे. आणि पूर्ण रूम पूर्ण मॅच झालेला आहे. आता आपण व्यवस्थित करू. पण आता जेवल्यानंतर पण एक जरा राऊंड मारायला जाणार आहे. आलंय फिरायला, आलोय तर फिरलंच पाहिजे.